नमस्कार मित्रांनो, मी मेड इंद्रेकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 4-5 दिवसानंतर आपली व्हिडिओ पडतात आणि तुम्ही बघत असतात की 4-5 दिवस पाऊस तर बेकार म्हणजे बेकार लागत होतो. आणि या पावसाच्या ह्याच्यातच वातावरणातच आमच्या पोरांनी म्हणजे आपल्या वाडीतल्या पोरांनी आपली टीम असा सिद्धार्थनगर कणकोली म्हणून त्या टीमने असं ठरवलं नाही की काहीतरी जाऊन धबधब्यावरती जाऊन पार्टी वगैरे करायची, चिकन पार्टी, बिर्याणी पार्टी काय असतात का पार्टी वगैरे करायची. तर सगळ्यांचा ठरला आज जायचं, म्हणजे आज शनिवार जायचं. ह्याच्या अगोदर 2 वेळा ठरलेला, आता कॅन्सल पण झाला आणि मग हो शनिवार आम्ही फिक्स केला. आणि सध्या 2-3 दिवस शाळेंका सुट्टी होती त्यामुळे म्हटलं शनिवार करूया चला. तर मग आज सकाळी सगळे इलियास भूषणच्या घरी गेले घराकडे. तर ते कांदे वगैरे कापतात. मी आता जस्ट उठल्यात, फ्रेश झालं आहे, नाश्ता वगैरे केलं आहे. तर इथूनच व्हिडिओ सुरू करत आहे. कारण काय म्हणजे असं ठरलं आहे की सिद्धार्थनगरची यांची जी टीम असा त्यांनी जेवढे बक्षिसा मारलेली आहेत तर आमका ते बक्षिसा भेटले असतात, म्हणजे प्राईज वगैरे ते भेटले आहेत. तर ते पैसे आम्ही काही खर्च करत नाही, ते पैसे आम्ही फक्त एंट्री फीलाच खर्च करतो. आणि आता एक जवळजवळ 7-8-9 ह्या म्हणजे ह्या वर्षी संपूर्ण ह्या वर्षी सीझनमध्ये 7-8 तरी ट्रॉफी 8 तरी ट्रॉफी आम्ही मारलो, 8 ते 9 ट्रॉफी मारलो. तर त्याचे जे प्राईज असतात त्याचे ते बक्षीस म्हणजे कॅश वगैरे हा, तर त्याच्यातनं आम्ही थोडीशी खर्च करणार पार्टीसाठी. तर असं सगळ्यांचा ठरला. तर मग 2 मिनटासाठी म्हणजे जी आम्ही जिकडे तिकडे जाऊन ट्रॉफी मारलो त्याचा मी एक म्हणजे आठवण म्हणून मी ह्या व्हिडिओत टाकणार आहे, फोटो टाकणार आहे. त्याचे 2 मिनटात तुम्ही फक्त फोटो बघा आणि त्यातून मग आपल्या व्हिडिओ सुरू करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कोण आपल्या चॅनलवर नवीन येईल असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा कोकण आपल्या चॅनलचं नाव असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जाऊचा असा तुमका आता सांगा विसरलेच. जाऊचा असा तळे बाजारला एक न्हावणकोंड म्हणून धबधबा असा आणि चांगलो असा. आणि तर मग थैलो आमका आता ताच तळे बाजारचा प्रवास करूचो आणि तिकडचा आमका धबधबा दाखवतो आणि सगळं केली मजा करू. चला मग माझ्यासोबत चालू राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. व्हिडिओ नक्की आवडा. चला. तर मित्रांनो पार्टीचा सामान बघा, कांदो, टोमॅटो, मिरची, त्यानंतर इकडे लिंबू आणि आपला 3.5 किलो चिकन, त्यानंतर राईस किती आपल्याकडे 4 किलो राईस असतात. आणि तिकडे पाठीमागे त्याच्यानंतर आतमध्ये म्हणजे भूषण काहीतरी करतात, साफसफाई करतात भूषण. चला बघूया, जाऊया पुढे. हे बघा इकडे शेगडी वगैरे लावलेली असतात. थोड्या वेळातच काम सुरू आहेत आपला. केलेच नाही तोंडात वाजले बघा किती होत, 11:15 झाली होती. एवढ्यात आम्ही वळवण्यात असणार होतो. 10 वाजता निघायचा म्हटल्याने कोण चिकनच झाला ना, बिर्याणी झाली नाही. इकडे चिकन धुवचं काम सुरू असतं. इकडे किचन थोडक्यात बाहेर नळ असतो. काय एका ओळखतात मरले बाय मॅन फ्रॉम कर्नाटक, बिजापूर. काही जरा गडबडीत असतात म्हणजे माका त्याची भीती वाटते पुन्हा. हे टकल्या आवड भाई ना माझे कोकिले त्यांना जरा
किती हद किती खूप एकच आहे ना महिन्याला पाणी होत नाही यावं काय शेफ मिशन एन्जॉय कर दुधी डाळ मीठ 1 किलो मीठ माझ्या पण आणलंय मिक्सर मी उष्णाच्या घरात तारी तर थंड तरी होते भाई थांब जरा बहिणार लगेच काय काय अरे या बघ या बघ अरे मिक्सर आहे की का भाई नको लावू आतमध्ये लावूया या सामान आणताय बघ वाटपात या बघ या वाटपाचा सामान ना आयता लावूचा वाटप आयता बघ 2 मिक्सर दोन्ही याच्यात लावून हॅलो हे शैल्या दे आणून जातो बघा करून व्हिडिओ पुन्हा त्यासाठी सोड नको चपला महिनरी सगळे कीटक मरते जमिनीवरचे काय कांद्याची ह्या बनवतं काय कांदो मिरची सगळा ना टोमॅटो मिरची मच्छरी मारत राहशील
शबास शबास पॅडे. भूषणाच्या लग्नात तुझाच पुरता जेवणा. भूषणाच्या लग्नात मी दारू पिढते कडक रे. आता काय अंडी फोड डायरेक्ट बुर्जी करून टाकूया. एक डझन अंडी फोड डायरेक्ट बुर्जी. पिवळी का टेस्ट कहाँ है. आवाज दुसरा युट्यूबला टाक वाटा तुझी ह्या जरा करतो. ऑर्डर बिर्डर घेशी ना. नाही घेत ऍडव्हर्टाईज विष्णू. हा आता तू बघलंय मग तर बहिणा अर्धा काम बहिणा ते का माहिती. आता तिने काही ना काय केलं. ऑर्डर घेतल्यानं काय माहिती करोड घाटात धोनेवाडी आतमध्ये लग्नाची माझी पंटर लगेच ओळखतो. कशासाठी भूषण रस्त्यासाठी ना. किती आहे 1 किलो. आला दम मारू याच्यात ओतलं का खोकलो काय पुदिन्याची चटणी दोन मारल्यानंतर तरी चालतं. मारतो 2 अजून समजा तरी पाण्या टाक 2-3 म्हणतात दिप्याचा काय टाकतं. अरे फ्लॅट चालू नाही रे फ्लॅट चालू चाय ठेवले ना. तर टेम्पोकडे आपण आलेलो आहोत. बघूया आता जागा होता काय दिलंय ते करे. वरती बसतोय एका वरती पाठ आम्ही जाऊ शकता. माझी चपला जरा ते उडवशील. चपला उडव वरच चपला घे तुझी. वाट लागलेली असा. तर टेम्पोत 2 थर लावलेले असतात म्हणजे असा प्लायवूड टाकलेला आणि वरती मी बसला असताय आणि हय युवराज जातो बघा. हा दिसलोय बघा बोलत नाही हो बघा युवराज दिसलोय बघा. याच्या खाली आमच्या खाली सगळे परत पोरगी असतात आणि जाम वाट लागली. बघा असे बसलो आम्ही आणि इकडची ह्या बघा विद्या
झोपाचा बसाचा ना झोपाचा श्यामची हालत बघूया आता. तळे बाजारात जायपर्यंत आम्ही कसे राहू समजा. आपल्या थोड्या वेळानंतर गरम होता पावसावं लागतं. चला आपण आता डायरेक्ट भेटूया. व्हिडिओ भेटायची नाही इकडनं आपल्या असा बघूया नंतर मग डायरेक्ट आपण भेटूया धबधब्यावरती. तुम्ही आणला आमका पैसा थंडा बिंडा घ्यावा आम्ही 8 वाजेपर्यंत होईन 8 वाजता पप्प्या ए पप्प्या बघा बॅक कॅमेराने दाखवतो तिकडचं निसर्ग. तर बॅक कॅमेरा चालू करते मग तुम्हाला दाखवते निसर्ग तिकडचं. बघा ही सगळे आपले पब्लिक. बघा तिकडे धबधबो काय आला तुझा. चला एकदा फक्त खाली जाऊन येऊया. मम्मी येते. शैल्या शैल्या जाऊन येईल फक्त. तर मित्रांनो तळे बाजारात गेल्यानंतर तळे बाजारच्या पुढे 1 किलोमीटर गेल्यानंतर राईट मारायचो आणि राईट मारल्यानंतर या रस्त्याने खाली यायचा. तुमका लेफ्ट साईडला धबधबा दिसतलो. खैले तुम्ही कट्ट्यातले धबधबा खूप मोठा दिसतोय. वाहून गेला ना जेणेकरचे वाहून तसे. होय होय. तर अशी खालपर्यंत म्हणजे इकडे धबधब्यापर्यंत 2 व्हीलर पण जाता मित्रांनो. आपण काय टेम्पो आणलेला त्यामुळे वरतीच लावलेलो हा. तर जाऊया हळू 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 हळू. दोन तीन धबधबे आहेत काय खाली जाऊ पाहिजे. हळू चल पाहिजे ना. हळू चल मोबाईल पडा नाका धरू नको. बेकार भरलो बेकार. खाली नाचले पहिला नाचील खाली. अरे काय दिसणार नाही मोबाईलला माऊस तर ह्या खायला. मी इले गावलेले मोबाईल ठेवून. असे बसले तू काही नाही. तेच घ्या काय रे म्हणून सांगता.
पेलीची नागिन निघाली मुन्नावर डोळा यायला लागला कशा तर मित्रांनो इकडे जेवणाची व्यवस्था बिर्याणी आता बघा चिकन बिर्याणी आणि इकडे आपले पोरगे सगळे बसले आहेत आम्ही इकडे बसला ए ए 100 रुपयात हापच येता बिर्याणी रे होय मित्रांनो धबधब्याच्या इकडे गेल्यानंतर 5 मिनिटाच्या अंतर म्हणजे चालत गेलास तर 2 मिनिटाच्या अंतरावरती तुमका एक राईड भेटता इकडनं असो तर तिकडे पुढे देवस्थान आहे त्यामुळे आम्ही इकडे बसलो इकडे एक शेड आहे तिकडे तुम्ही जेवू शकता बसू शकता व्यवस्थित पत्र्याचे शेड आहे आला